मुस्लिम समाजाला शिक्षण व नोकरीमध्ये 10% आरक्षण मिळावे यासाठी तहसीलदार धारूर यांच्या मार्फत महाराष्ट्र शासनाला निवेदन देण्यात आले. मुस्लिम समाजाची आरक्षणाची कायदेशीर बाजू संविधानानुसार भक्कम असून शासनाने कायदा करून आरक्षण द्यावे. आज किल्ले धारूर येथे मुस्लिम समाजाने शासनाला निवेदन देऊन पावसाळी अधिवेशनामध्ये मुस्लिम आरक्षणाचा विचार करावा व मुस्लिम समाजाला 10% आरक्षण देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. यावेळी इंजिनियर सादिक इनामदार, ॲडव्होकेट सय्यद साजेद, शेख फसीउद्दीन, शेख सिद्दीक, शेख मोबीन, अक्रम भाऊ, अतिक मोमीन, शहबाज पठाण व इत्यादी मुस्लिम बांधव उपस्थित होते. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. 10% आरक्षण मुस्लिम समाजाला मिळालंच पाहिजे. 10% आरक्षण मुस्लिम समाजाला मिळालंच पाहिजे. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणताय देत नाही. घेतल्याशिवाय